नमस्कार. इंडियन फूड मीनाक्षी रेसिपीमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण परफेक्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज बिर्याणी बनवूया. यामध्ये मी 3 स्टेप दिलेले आहेत, त्या फॉलो करूया आणि परफेक्ट अशी हॉटेलसारखी व्हेज बिर्याणी तयार करूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बिर्याणी राईस बनवण्यासाठी येथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे 1 पाव तांदूळ आहे हा एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आपल्याला जुनाच तांदूळ घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यावरील संपूर्ण स्टार्च काढून घ्यायचा आहे. आता आपण तांदूळ धुतलेला आहे. यामध्ये तांदळाच्या डबलनं पाणी टाकून घेऊया आणि याला अर्धा तासापर्यंत भिजवत ठेवूया, म्हणजे तांदूळ छान फुलेल. आता एका पातेल्यामध्ये आपण गरजेनुसार तेल घालून घेऊया आणि 1 चम्मच साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आपल्याला तुपाने छान चव येईल आपल्या राईसला. त्याचबरोबर आलं लसणची पेस्ट आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या अशा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. 1 तेजपत्ता, स्टार फूल, 3 हिरवी विलायची, जावेत्री थोडीशी, त्याचबरोबर 3 ते 4 लवंग आणि काळी मिरे छान तेलात मिक्स करून घेऊया. तेल थंड आहे हे. आता यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. यामध्ये आपल्याला तांदळाच्या 6 पट पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे 1 वाटी तांदूळ असेल तर आपल्याला 6 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भात छान मोकळा सडसडीत होईल. 6 वाटी पाणी झालेलं आहे आपलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण रेग्युलर भाताला मीठ घालतो त्याच्या डबलनं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे इथे 2 चम्मच मीठ घातलेलं आहे. आणि छान याला खडखडीत एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे संपूर्ण मसाल्याचे फ्लेवर पाण्यामध्ये उतरतील. आता छान उकळी आलेली आहे पाण्याला. गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामधील खडे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहे. बिर्याणी खाताना आपल्या ते दाताखाली येतात आणि छान लागत नाही, त्यासाठी आपल्याला मसाले काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. छान भिजलेला आहे तांदूळ. अर्धा तासापर्यंत आपण तांदूळ भिजवत ठेवलेला होता. आता संपूर्ण तांदूळ आपण पाण्यामध्ये घालून घेऊया. मसाल्याचे छान फ्लेवर उतरलेले आहे पाण्यामध्ये. आता याला हलक्या हाताने ढवळून घेऊया. यामध्ये आता एक छोटीशी लिंबाची फोड टाकून घ्यायची आहे, म्हणजे बिर्याणी राईस छान पांढरा शुभ्र होईल. इथे मी 2 कांदे असे बारीक लांब चिरून घेतलेले आहे. आता हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे तेल एकदम गरम करून घेतलेले आहे. छान कडकडीत तपवून घ्यायचं आहे तेल. यामध्ये आता हा कांदा घालून घेऊया आणि छान गोल्डन रंगावरती कांदा आपल्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची नाही, नाहीतर कांदा संपूर्ण तेल शोषून घेते. या प्रकारे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता या प्रकारे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर असा क्रंची होतो कांदा. एका कटोरीमध्ये आपल्याला 1 बारीक चिरलेला गाजर टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 1 बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 1 बारीक चिरलेला टोमॅटो. त्याचबरोबर 1 बारीक चिरलेला बटाटा आहे हा, आणि थोडेसे हिरवे वाटाणे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कांद्याची थोडीशी पात, 1 टीस्पून बारीक क्रश केलेला जिरा, त्याचबरोबर 1 टीस्पून बिर्याणी मसाला आणि धनेपूड आहे 1 टीस्पून. त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट, हाफ टीस्पून हळद घालायची आहे यामध्ये, आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आधीसुद्धा आपण भातामध्ये मीठ घातले होतं. थोडासा कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना. त्याचबरोबर फ्रेश 2 चम्मच दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. दही ताजंच घ्यायचं आहे. जास्त आंबट जर दही घेतलं तर त्याने बिर्याणीची चव आंबट येते, त्यासाठी आपल्याला फ्रेश दही घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनटं आपण हे छान असं मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे संपूर्ण मसाल्याचे फ्लेवर उतरतील भाज्यामध्ये आणि दहीसुद्धा छान मुरेल यामध्ये. भातसुद्धा छान शिजलेला आहे, पाहू शकता.
हे कसं शीत घ्यायचं हातावरती आणि प्रेस करून बघायचं छान शिजलेलं आहे एकदम मऊ. आता हा आपण एका चाळणीमधून याचं संपूर्ण पाणी निथळून घेऊया, म्हणजे भात छान मोकळा सुटसुटीत होईल. त्यासाठी आपल्याला याचं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने चाळणीमध्ये पसरून द्यायचं आहे संपूर्ण भात. 10 मिनिटापर्यंत याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मोकळा सडसडीत होईल. आता एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया आणि यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आपल्याला. छान अशी तेलामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे छान याला स्मोकी फ्लेवर येईल. तेलामध्ये आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि कांदासुद्धा छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया. याला गोल्डन रंगावरती असं छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये क्रश केलेला जिरा आहे हा 1 टीस्पून, त्याचबरोबर 1 टीस्पून धनेपूड आणि चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि 1/2 टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. थोडंसं यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेला आणि थोडेसे पुदिन्याची चव येते कुठल्याही बिर्याणी राईसला, त्यासाठी थोडासा पुदिना घालूनच घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता भाज्या घालून घेऊया. 20 ते 25 मिनिटापर्यंत आपण भाज्या छान अशा मॅरिनेट होण्यासाठी ठेवल्या होत्या. आता अर्धा मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहे या तेलामध्ये आणि यामध्ये 2 ते 3 टीस्पून पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या छान शिजतील. याला पुन्हा एक वेळ मिक्स करून घेऊया आणि भाज्या 7 ते 8 मिनिटापर्यंत शिजवत ठेवायच्या आहे आपल्याला. 70 ते 80% भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता यावरती आपण एक झाकण ठेवून देऊया आणि 7 मिनिटं भाज्या शिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आता 7 मिनिट झालेले आहे. पाहू शकता भाज्या छान शिजलेल्या आहे. आपल्याला अशी 80% भाजी शिजवून घ्यायची आहे. यावरती आता आपण एक भाताची लेयर टाकून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला भाताची अशी पातळशी लेयर टाकून घ्यायची आहे. एकदम अलगद हाताने आपण यावरती भात टाकून घेऊया. आता यावरती आपण केशरचं दूध आहे, हे छान फ्लेवर येतो केशरच्या दुधामुळे. केशरच्या काड्या भिजवत ठेवल्या होत्या दुधामध्ये, ते घालून घेऊया. छान चव येते यामुळे. आणि यावरती थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला, त्याचबरोबर बारीक चिरलेली कांद्याची पात, थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे. हॉटेलमध्ये बिर्याणीमध्ये केवडा इसेन्स किंवा रोज वॉटर घातलेलं असते, ते आपल्याकडे घरी अवेलेबल नसते, त्यासाठी आपण वेलची पूड घालून घेऊया. तशीच छान चव येते बिर्याणीची. यावरती थोडासा तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि आता पुन्हा यावरती दुसरी लेयर टाकून घ्यायची आहे भाताची. अलगद हाताने टाकून घ्यायची आहे अशी पतलीशी लेयर. हॉटेलमध्ये थंड झालेला भात म्हणजे 4 ते 5 तास थंड केलेला भात वापरतात. आपण कमीत कमी अर्धा तासपर्यंत तरी भात फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि तो भात आपल्याला वापरायचा आहे. यावरती थोडंसं केशरचं दूध घालून घेऊया. आपण येथे केशर सिरपसुद्धा टाकू शकतो. पुन्हा यावरती थोडंसं केशरचं दूध घालून घेऊया. केशरच्या दुधाची छान चव येते. यावरती आता आपण तळलेल्या कांद्याची एक लेयर लावून घेऊया. छान चव येते तळलेल्या कांद्याची बिर्याणीमध्ये. आता यावरती आपण बारीक चिरलेला पुदिना घालून घेऊया, त्याचबरोबर बारीक केलेला कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. आणि बारीक केलेली वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि 2 चम्मच साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तुपाची चव छान येते बिर्याणीला, त्यासाठी आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. यावरती आता झाकण ठेवून देऊया आणि 6 ते 7 मिनिटं छान मंद गॅसवरती दम द्यायचा आहे याला. 7 मिनिट झालेले आहे. पाहू शकता तयार आहे आपली व्हेज बिर्याणी. अलगद एका साईडनं काढून घेऊया. पाहू शकता किती छान झालेली आहे.
भाज्यासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. आपल्याला जशा भाज्या पाहिजे शिजलेल्या तशी भाजी शिजलेली आहे. तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल व्हेज बिर्याणी. एकदम छान झालेली आहे. दही रायता किंवा बुंदी रायत्यासोबत आपण खाऊ शकतो. तयार आहे आपली व्हेज बिर्याणी. नक्कीच बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा कशी झाली म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.